झाला फिरान झाला मग एक शोधतास की चला मग भेटाय मग खाऊया पहिल्यांदा येईल दाभोळच्या सप्त्याक पुणग्या येला असाल पण दिवसाची येईल पण आज म्हटलं रात्री जाऊन बघूया गर्दी किती आहे ती तर नमस्कार हे जाऊ नाही खाऊ नाही मी तर गर्दी खूपच आहे गाडी लावूक पण मला जागा मिळत नाही झालो किती वेळ तुम्ही आज कधी होता बघलोय मी काय बघला आता बघलाय तेव्हा सीन आता वरती अडकतो ना तुम्ही बनवला तुमचं असं माका कळाला तुम्ही बनवला होय बरोबर
झाला जा काय तर घी जा घीचा काय तर आईस्क्रीम खाताना मग काय हवं आणलंय धरून माझा म्हणून सांगतोय चल काय तर चल लवकर चल मग पटक्कन तुम्ही याच्यात उडी मारतं मी पैसे देतो मग काय उपयोग नाही मी पैसे देतो चल काय घेत असतं की साक्षी काही कामलाच ना कान तुटले नंदन का काय तर घे नाही तर तुका खरीच खणकावल्यासारखं काही मग हा सप्त्याक तुका जाऊ दाखवी पाणीपुरी खाता कोण पाहुणं काय गडप झालो आम्ही इला म्हणून दडलोसो वाटता अगो तुका विचारलं पण ना बघल्यान की ना नाव खराब केलंय रिअल होतो आता तुम्हाला सांगता मरणा गावला हे म्हटलं ना हे काय रे तो धडता कशा का दिसत नाही दिसत नाही म्हटला लाईट पडत नाही खै रे गेला हरवला की का शेवपुरी हवी की पाणीपुरी मी काय खाणार नाही म्हणून तुका विचारतो इकडे फिरू म्हणता आहे का फिरवलं पण सबस्क्राईब केला हां कलर्स ऑफ कोकण काय शेवपुरी हो एक प्लेट शेवपुरी डायरेक्ट कॅमेऱ्यात तुमका म्हणजे फुकट एक दिला तर दिला माका नको घे तू माका नको माझा उपवास तुका झालं खाशी तितकी का शेवपुरी लो शेवपुरी नाही मी ॲड करतोय मोठ्याने एकदा बॉम्बटा असे हे दाबोळ्यातलेच हैसूरलेच हे बघा गपचूप पाणीपुरी खातो होय ना रे ह्यो भातात नाही होतो ह्यो एक होतो घेणार आम्ही घेणार नाही आम्ही खाणार आहे अरे आज चपतो मग काय मजा तुमची चाय बी घेऊन चालले चाय लो चाय चालू नाही चालू शिवाय चालूच हो झाला खाऊन चल मग आटप आणखी हवी चल अशा प्रकारे समाप्ती करूया चला रे खाता मंचुरियन खाता घे खा तुझ्या पैशानं आता मग कशी मी माझ्या पैशाने दिलं माका तू काय दिलंच नाही चल लावले पुढे डँक दिसणार काय रे तर मित्रांनो बघितलास तुम्ही दाभोळचं सप्तो तर कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा पुण्याने काही खरेदी केल्या नाही मीच काय दिलं बघा बॅग भरून दिलंय तरी पण घेऊ बॅग भरल्या ना तरी
पण तुमका दिसली नसतात कारण मी शूट नाही केलं बॅग भरताना. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.